तू कित्याक त्या गोऱ्या चेडवाच्या पाठीमागे लागलाय? अरे त्या चेडवाच्या नादाक लागून गोरे पान चिडू असा तू आत्महत्या करतले. कित्याक त्या चेडवाच्या नादाक लागला? गोरे पान चिडू जर केलंय का जर झालंय तर तुझी टकली खराब जातली. 10 चेडे पळयतले तुझ्या बायलेक आणि तू तर एक मनीस रागिष्ट. कळले? तू तू रागीश जाल्यार तू एकमेका मारतले आणि मग पोलिसाची केस जातली. गोरे चेडू पळवू नाकाय, साधे सावळे चेडू पळय. हांव जे सांगता ते तू पळय. कळले? आपल्या मनाचे किती पण करताय हो रे बामट्या. हांव सांगता ते करायचे. गोरे पान चेडू पळोवचे ना, कित्याक तुकाच ते प्रॉब्लेम जातलो. कळले? हां, हांव जे सांगता तेवढेच ऐकूचे. आपल्या मर्जीन कितें करूचे ना. आणि आसपासचे आपले तुमच्या गावाच्या आसपासचे चेडू पळय, साधे भोळे पळय. पुणे मुंबईचे पळयले गे ना, टकलीर बसतले आणि गुंडाळतले आणि वचतले. कळले? हांव जे सांगता ते ऐकूचे. कळले? देव बरे दीस दिव तुका.